नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये। आज दिनांक 12 जुलै 2020, आज आहे रविवार आणि मागच्या आठवड्यामध्ये प्रसिद्ध झालेल्या आपण सर्व भरतींची माहिती आजच्या दिवशी घेणार आहोत। 6 जुलै ते 11 जुलै दरम्यान प्रसिद्ध झालेल्या जवळपास 5 महत्त्वाच्या भरती ज्यांची माहिती आज आपण घेणार आहोत। सुरू करण्याअगोदर चॅनल नवीन असाल महाजॉब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नक्की करा। जॉब रिलेटेड डेली अपडेट तुम्हाला मिळत असतात, सबस्क्राईब केल्यानंतर त्या पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा। तर बघा मित्रांनो, यामध्ये शिपाई, सहायक यासह विविध पदांसाठी भरती होत आहे। तुम्ही नक्की यातील काही पदांसाठी तरी अर्ज करू शकता। त्यामध्ये बघा, पहिली जी भरती होत आहे त्या अगोदर मित्रांनो याच्या नोटिफिकेशन्स आणि ऍप्लिकेशन डिटेल तुम्हाला मिळून जातील महाजॉब.com या वेबसाईटवर। अर्थात नसेल तर सेपरेट लिंक्स मी दिलेल्या आहेत, त्याही तुम्ही चेक करू शकता। सेपरेट डिटेल व्हिडिओ प्रत्येक व्हिडिओचा प्रत्येक भरतीचा तुम्हाला मिळून जाईल, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे। त्याबरोबर जे रेफरन्स बुक्स आहेत ते स्टडी मटेरियल म्हणून तुम्ही वापरू शकता, त्याच्याही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, त्याही तुम्ही चेक करू शकता। तर बघा, पहिली जी भरती प्रसिद्ध झालेली आहे महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण मुंबई मॅट यांच्यामार्फत ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे। यामध्ये बघा, एकूण नंबर ऑफ वॅकन्सी ज्या भरल्या जाणार आहेत एकूण 11 जागांसाठी भरती होत आहे। मॅटद्वारे ही कायमस्वरूपी भरती होत आहे। पदाचे नाव व जागा बघा, यामध्ये ग्रंथपालच्या 3 जागांसाठी भरती होत आहे। लघुलेखक उच्च श्रेणीच्या 3 जागा आहेत ज्या या भरतीमार्फत भरल्या जातील। लघुलेखक निम्न श्रेणीच्या 2 जागांसाठी भरती होत आहे आणि लघुटंक लेखकच्या 3 जागा, अशा टोटल 11 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत। अर्थात या व्हिडिओमध्ये प्रत्येक भरती आपण शॉर्टमध्ये बघणार आहोत। तुम्ही डिटेलमध्ये सांगितल्याप्रमाणे लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे प्रत्येक व्हिडिओची, ती तुम्ही चेकआउट करू शकता। जी दुसरी भरती आहे मित्रांनो, ती होणार आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया भारत सरकार यांच्यामार्फत ऑफिस ऑफ मेडिकल सुपरिटेंडेंट सफदरजंग अस्पताल नवी दिल्ली या ठिकाणी होत आहे। यामध्ये बघा, ऍप्लिकेशन्स आर इन्व्हायटेड फ्रॉम द एलिजिबल कॅन्डिडेट्स फॉर फिलिंग ऑफ द पोस्ट ऑफ ग्रुप सी अँड ग्रुप बी, अर्थात गट क आणि गट ब मधल्या डायरेक्ट रिक्रुटमेंट बेसिसवर ही जी भरती आहे ती होत आहे। यामध्ये चांगली संधी मित्रांनो आहे, नंबर ऑफ वॅकन्सी चांगल्या आहेत, तुम्ही प्रयत्न करू शकता। एकूण जागा 53 जागांसाठी ही भरती होत आहे। त्यामध्ये बघा, पदाचे नाव व जागा कोणकोणती पदे आहेत जी भरली जाणार आहेत। पहिलं पद आहे ओटी सहायक, याच्या टोटल 10 जागांसाठी भरती होत आहे। दुसरं पद आहे ईसीजी तंत्रज्ञ, ईसीजी टेक्निशियन, याच्या टोटल 5 जागा आहेत ज्या कायमस्वरूपी भरल्या जाणार आहेत। तिसरं वैद्यकीय समाज कल्याण अधिकारी, 2 जागा आहेत, अर्थात हे पद तुम्ही स्किप करू शकता, हे डेप्युटेशन बेसवर भरलं जाणार आहे। चौथं पद फार्मासिस्टच्या 13 जागांसाठी भरती होत आहे। पाचवं पद आहे कनिष्ठ वैद्यकीय प्रयोगशाळा तंत्रज्ञ, याच्या टोटल 23 जागा आहेत। अशा 53 जागांसाठी ही जी जाहिरात आहे ती प्रसिद्ध झालेली आहे। अर्थात तुमचं नोकरी ठिकाण दिल्ली या ठिकाणी असणार आहे, त्यामुळे यासाठी प्रिपरेशन करताना तुम्हाला त्यानुसार करावी लागणार आहे। त्यानंतर पुढे जाऊया आपण, तिसरी जी भरती होत आहे ती NIFTI अर्थात नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ फॅशन टेक्नॉलॉजी चेन्नई गव्हर्नमेंट ऑफ इंडिया डिपार्टमेंट यांच्यामार्फत ही प्रसिद्ध झालेली आहे। यामध्ये सुद्धा विविध पदे भरली जाणार आहेत। यामध्ये बघा, ज्युनियर असिस्टंटची 5 पदे आहेत, ज्यासाठी लेवल 2 चं 5200 ते 20200 अर्थात ग्रेड पे 1900 असं तुम्हाला वेतन मिळत आहे। एकूण 5 जागांसाठी ही भरती होत आहे। लायब्ररी असिस्टंटच्या 2 जागा आहेत, अगेन लेवल 2 चं पे बँड तुम्हाला मिळत आहे। लॅब असिस्टंटच्या 6 जागांसाठी भरती होत आहे, ज्यामध्ये UR च्या 3, OBC 2, SC ची 1 जागा आहे, लेवल 2 चं वेतन मिळत आहे। इलेक्ट्रिशियनची 1 जागा आहे, सर्व जागा ग्रुप सी मधल्या आहेत। पुढील ज्या 2 जागा आहेत त्या बघा, प्लंबरची 1 जागेसाठी भरती होत आहे आणि मल्टीटास्किंगच्या स्टाफच्या 4 जागा आहेत ज्या भरल्या जाणार आहेत। अर्थात मल्टीटास्किंग स्टाफ अर्थात हे शिपाई अर्थात पिऊन कॅटेगरीमधली येणारं पद आहे, ज्यासाठी तुम्ही प्रिपरेशन करू शकता। यासाठी लेवल 1 पे बँड त्यांनी दिलेलं आहे 5200 ते 20200, ग्रेड पे तुम्हाला 1800 रुपये या ठिकाणी मिळणार आहे। SC UR साठी 1, OBC साठी 1, SC ST साठी 1 जागा त्यांनी राखीव ठेवलेली आहे। एक महत्वाची भरती आहे मित्रांनो, याची माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, ज्या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये याबाबत माहिती दिलेली आहे। त्यानंतर पुढे जाऊया, चौथी जी भरती होणार आहे ती नॅशनल सीड्स कॉर्पोरेशन लिमिटेड यांच्यामार्फत ही भरती होत आहे। यामध्ये बघा, रिक्रुटमेंट जी होत आहे ती डायरेक्ट रिक्रुटमेंट बेसिसवर होत आहे। कॉर्पोरेट ऑफिस नवी दिल्ली अँड रिजनल ऑफिस यामध्ये पुणे सुद्धा लोकेशन आहे, त्याही ठिकाणी तुम्हाला नोकरीची संधी मिळू शकते। यामध्ये आपण बघूया कोणकोणत्या जागा आहेत ज्या भरल्या जाणार आहेत। त्यानुसार एकूण 220 जागांसाठी मित्रांनो भरती होत आहे। या भरतीमार्फत तुम्हाला नंबर ऑफ वॅकन्सी ज्यासाठी अप्लाय करता येईल। त्यामध्ये बघा, पदाचे नाव व जागा कोणकोणती पदे भरली जाणार आहेत। पहिलं पद आहे असिस्टंट लीगल, याच्या टोटल 3 जागांसाठी भरती होत आहे। दुसरं पद आहे मॅनेजमेंट ट्रेनी, याच्या टोटल 36 जागा आहेत। आता या ठिकाणी जवळपास सर्व पदे ट्रेनीचे आहेत, मात्र ती कायमस्वरूपी भरली जाणार आहेत। तुम्हाला प्रोबेशन पिरियड नंतर कायमस्वरूपी
तुम्हाला या ठिकाणी नोकरीची संधी मिळत आहे. पेमेंट सुद्धा तुम्हाला त्याच प्रकारे असणार आहे. तिसरं पद आहे सिनियर ट्रेनी, याच्या टोटल 59 जागा आहेत ज्या भरल्या जातील. चौथं पद आहे डिप्लोमा ट्रेनी, याच्या टोटल 7 जागांसाठी भरती होत आहे. पाचवं पद आहे ट्रेनी, महत्वाचं 112 जागा आहेत. अर्थात हे त्यांनी ब्रीफमध्ये दिलेलं आहे. डिटेलमध्ये यामध्ये डेटा एंट्री ऑपरेटरची पदे आहेत, स्टेनोग्राफरची पदे आहेत, सहाय्यकची पदे आहेत. या 112 पदांमध्ये तेही तुम्ही चेकआउट करू शकता. सहावं पद आहे ट्रेनी मेट, याच्या टोटल 3 जागांसाठी भरती होत आहे. अशा टोटल 220 जागा मित्रांनो या भरतीमार्फत ज्या आहेत त्या भरल्या जाणार आहेत. त्यानंतर आजची शेवटची भरती, पाचवी भरती, युनिव्हर्सिटी ग्रँट्स कमिशन यांच्यामार्फत होत आहे. बहादूर शाह जफर मार्ग, नवी दिल्ली. यामध्ये बघा UGC ग्रँट नवी दिल्ली, इन्व्हाइट ऍप्लिकेशन फॉर डायरेक्ट रिक्रुटमेंट फॉर द पोस्ट ऑफ सिनियर स्टॅटिस्टिकल असिस्टंट असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. यामध्ये बघा सिनियर स्टॅट असिस्टंट टोटल 11 जागांसाठी भरती होत आहे. यामध्ये UR साठी 7, OBC च्या 2, SC चे 1 आणि EWC ची 1 जागा आहे. पे मॅट्रिक्स तुम्हाला या ठिकाणी बघू शकता. लेवल 6 चा पे बँड तुम्हाला मिळत आहे 35,400 ते या ठिकाणी 1,12,400 तुमचा पे बँड असणार आहे. यासाठी इलिजिबिलिटी क्रायटेरिया बघा, क्वालिफिकेशन तुम्हाला UGC च्या वेबसाईटवर मिळून जाईल. मी या ठिकाणी दिलेलं आहे, त्यामध्ये क्वालिफिकेशन तुम्ही चेक करू शकता. फर्स्ट और सेकंड क्लास मास्टर डिग्री तुमची असणे आवश्यक आहे. स्टॅटिस्टिक्समध्ये किंवा मॅथमॅटिक्समध्ये किंवा इकॉनॉमिक्स किंवा कॉमर्समध्ये असेल तरी चालेल. विथ स्टॅट्स ॲज अ सब्जेक्ट, जर इकॉनॉमिक्स आणि कॉमर्समध्ये असेल तर स्टॅट्स हा एक सब्जेक्ट तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर कॉम्प्युटरचं नॉलेज तुम्हाला या ठिकाणी त्यांनी मागितलेलं आहे. डिझायरेबल अर्थात 2 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्रेफरन्स मिळेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. नसेल तरी तुम्ही अप्लाय करू शकता. या ठिकाणी मित्रांनो आज आपण बघितलेल्या एकूण 5 भरती ज्यासाठी सध्या भरती सिलेक्शन किंवा रिक्रुटमेंट सुरू आहे. या 5 भरतींच्या डिटेलमध्ये तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये जी लिंक मिळेल त्या ठिकाणी माहिती मिळून जाईल. त्या ठिकाणी जाऊन किंवा या व्हिडिओची सुद्धा खाली तुम्ही कमेंट करू शकता, त्याचंही उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन. महाजॉब चॅनलमार्फत आपण डेली जॉब रिलेटेड अपडेट घेत असतो. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यापुढील बेल आयकॉनवर क्लिक करून डेली अपडेट मिळवण्यासाठी त्यापुढील तुम्ही नोटिफिकेशन ऑन करू शकता. धन्यवाद.